चलो मन गंगा जमुना तीर चलो मन गंगा जमुना तीर चलो मन गंगा जमुना तीर गंगा जमुना तीर चलो मन गंगा श्री शिवमानस पूजा। रत्नैकल्पितमानसं हिमजलैः स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा
मोदाङ्कितं चन्दनम् जाति चम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृत्कल्पितं गृह्यताम् सौवर्णेन वरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्षं पञ्चविधं पयोदधियुतं रम्भाफलं पानकम् शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्युगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकालहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणतिः स्तुतिर्बहुविधा ये तत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो आत्मा त्वं गिरिजामतीः सहचरा प्राणा शरीरं गृहं पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थिति सञ्चारपदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वा गिरो यद्यत्कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो तवाराधनम् करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं व्यापराधं विहितमविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाप्ते श्रीमहादेव शम्भो इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचित शिवमानसपूजा समाप्ता। श्री शिवमहिम्न स्तोत्रम्। तुझे महात्म्याचा मज न कळता अंत गिरीशा, स्तुती कैसी भावी मज कडूनि साजे तव यशा। जिथे ब्रह्मा वाचस्पति सकलहि देव थकले, यथा बुद्धि गाता तव गुण मला दोष कसले। तुझी लीला शंभो खचित मनवाणी पलीकडे, तुझ्या विश्वाकारे श्रुती चकित राहे अलीकडे। अशा कोणी गावे गुणगणन कैसे जन करे, नव्या मार्गी वाणी मन परिकुणाचे नच शिरे। तुवा ज्या वेदांची अमृत मधुवाणी निर्मिली, तुला या स्तोत्राची नवल परिती काय कसली। परी माझी भाषा तव गुणकथा पावन करी, तुझे या हेतूने स्तवन करण्याचे मन धरी। तुझी सत्ता सृष्टी स्थिती लय जगच्चक्र फिरवी, श्रुती या कर्तृत्वा विधी हरिहरा माझी मिरवी। तुझ्या ऐश्वर्या ते जगती लपवाया जडमती,
अभव्याना मोठे रुचिर रडगाणे चिरडती, कशासाठी धाता कवण तनु घेवोनिहि कसे, कशाचे आधारे त्रिभुवन हि सारे रचितसे, तुझ्या ऐश्वर्याचे मननहि करूजे न शकती, कुतर्कांनी नाना भुलविति जनांना जडमती, स्वयंभूका सारे सुघटित हि हे लोक बनले, न करत्या वाचोनी जगी कधीतरी काय घडले, तुझे अस्तित्वाचा जरी कुमतीचा संशय मना, तरी या विश्वाची प्रभुविण करी कोण रचना, श्रुती सांख्या योगा पशुपती कुणी विष्णू भजती, रुचे ज्यांना जेते मतची हितकारी समजती, मना माने ऐशा रुजुकुटिल पंथासी धरती, परी सर्वांना तू जलनिधी जलाच्या परिगती, शिवानंदी दंडा भुजग परशु भस्म चिबरे, नरोटी भिक्षेची अजिन इतुके वैभव पुरे, कटाक्षे सौख्याच्या करीती सुरवर्षाव सगळा, भुलेना कल्पांती निज सुख सुखात्मा मृगजळा, विनाशी हे कोणी सकल अविनाशी हि म्हणती, जगा माझी कोणी ध्रुव अध्रुव दोन्ही गणती, मतांनी या ऐशा उलट सुलट्या विस्मयवरी, स्तवाला जिनाही सुबहुवचना निर्भय खरी, गिरिशा जै तुम्ही अनल समते जे प्रकटले, वरी ब्रह्मा खाली हरि त्वरित त्या माझी शिरले, परिठेले भावे स्तवनी तुझिया ते उभयता, महादेवा तुझ्या अनुसरणी कैची विफलता, अनायासे निष्कंटक सकल लोकेश बनुनी, भुजालंकेशाच्या फुरफुरती युद्धा निषेदिनी, तुझ्या पायी शंभो नमुनी निज शीर्षे झिजविली, दया पुण्ये त्याची समरपटुता ती प्रकटली, तुझ्या सेवा पुण्ये अयुत भुज होताच मग हा, धजे कैलासाला झडी उपटण्या रावण पहा, तुझी पादांगुष्टे झटिती हलता ठावही नुरे, तया पाताळीही प्रबल खळ मोहास चवरे, सुरेशाचे जेणे विभव निज पायी तुडविले, बळाने त्या बाणे त्रिभुवन स्वदासी वळविले, कृपेचे हे तुझ्या नवल कसले पुण्य फळले, तुझ्या पायी ऐसे कवण नमता जेन चढले, समुद्रापासूनी प्रखर विष जेव्हा प्रकटले, निवारिना कोणी सकळ जग जाळीत सुटले, समस्ता रक्षाया पियुनी मग तू कंठी धरिले, न देई का शोभा जन भयहरा का
नयन खुले. जयाचे बाणानी अपयश कधीही न वरिले. नरा देवा दैत्यावरी सफल जे नित्य ठरले. अवज्ञेने तुझ्या मदन जळला मानसी उरे. समर्थाचा लोकी अविनय हिताचा नच ठरे. पदाघाते होते डळमळीत हे मृत्यू भुवन. नभो देशी सारे लटकती भुजांना ग्रहगण. उडे स्वर्गी तेव्हा गडबड बहु ताडिसी जटा. जगत पाळा वाटे खचित तुमचा खेळ उलटा. जिचा तारा रूपी चमकत दिसे फेस गगनी. जले जिच्या झाली जलधी वलयांकित अवनी. जटे माझी तुझ्या सुरतटीनी ती बिंदू बनली. कळो येते तेणे तनुची तुझी या थोर विभली. करोनी पृथ्वीचा रथ सुरपिता सारथी भला. शशी भानु चक्रे नगपती धनु बाण हरिला. खटाटोपा केले त्रिपुर तृणदाहास्तव अशा. कधी लीलाकारी प्रभुमती न होई परवशा. सहस्रापद्यांनी शिवचरण पूजा हरि करी. उणे होता एके निज नयन पद्यार्पण करी. तया भावे संतोषुनि वरद चक्रास वितरी. त्रिलोकारक्षाया निशिदिनी करी ते हरिधरी. सदा यागा मागे अससी शिव जागा फळफळे. कसे मेले कर्म प्रभु तव कृपे वाचुनी फळे. समस्ता यज्ञांचा तुझ सुफलदाता समजुनी. करीती श्रद्धेने श्रुती कथित कर्मे जनजनी. क्रिया दक्षे दक्षे जैमख समारंभ रचिला. ऋषी ऋत्विक झाले सुरगण सभारंग जमला. तयाचा विध्वंस प्रभु तुझ कडोनीच घडला. अश्रद्धा कर्त्याचा खचित मखनाशार्थ ठरला. विधात्याची कन्या जै हरिणी रूपा प्रतिधरी. तिच्या मागे लागे मृग बनुनिया तो झडकरी. निवाराया त्या ते गगनी तुझा बाण शिरला. न सोडी तो त्याला अजुनी जणू पाशे जखडिला. यमासाठी अर्ध्या तव तनुत जी नित्य वसते. स्वरूपाच्या गर्वे तुझसी गिरिजा स्त्रैण गणते. तुवा केला भस्म क्षणी गवत सातो रतिपती. बघुनी या वाटे खचित असती मूढ युवती. स्मशानी आनंदे रमण तव भूतासह असे. चिता भस्मे अंगी गळी नर शिरोमाळ विलसे. जरी या वस्तूनी अशुभ सगळा नित्य दिससी. तरी जे का भावे तुझसी
जसी भजती त्या सुखविसी जया प्राणायामे धरुनी मन चित्तात विधिने यति अंतर्यामी पुलकित सहर्षाश्रुनयने बघोनी आनंदे जणू अमृत डोहात बुडती तया तत्वे तुची प्रकटसी मुनींना पशुपती शशी भानु तुची अनल जलवायू गगन तू धरित्री तू शंभो सकलगत आत्मा हि शिव तू अशा रूपे देवा तुझसी भजती त्यास दिवशी कळे नाही आम्हा खचित परी तू काय नससी तुझी माया विश्वी त्रिविध गुणवर्णी प्रकटली श्रुतिवृत्ती देवत्रय भुवन रूपे विनटली तुझे चौथे धाम शिव अणुरवाचे परतिरी समस्ता प्रत्येका धरुनी कथना ओम पद करी भवा शर्वा रुद्रा म्हणती तुझ कोणी पशुपती महादेवा भीमा तुझसी कुणी ईशान वदती अशा आठा नावे गुणगणन तुझे श्रुती करी तुला तेजो रूपा प्रिय विभुवरा वंदन करी नमो गादूरस्था जवळी असणाऱ्या तुझ नमो अणुहुनी साना नमन बहुथोरा तुझ नमो नमो सर्वश्रेष्ठा भयहर कनिष्ठा तुझ नमो नमो सर्वात्मा तू त्रिपुर रिपू सर्वा तुझ नमो निरमिसिरजो वृद्ध्या विश्वाभवा तुझला नमो नुरविसितमो रूपे त्या ते हरा तुझला नमो सुखविसि जना सत्वोद्रेके मृडा तुझला नमो विलससि गुणातीते पीठे शिवा तुझला नमो अति जड मन माझे क्लेश संस्त्रस्त कोठे तव यश गुण सीमा पार ऐश्वर्य कोठे चकित बहु जहालो धावलो घेऊनिया स्तवन सुमन माळा त्वत्पदाब्जी वहाया अशी ही वाङ्मयी पूजा पार्वती पती पावली अर्पिली नीळकंठाने होती त्यास पावली लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथुनिया जळ निर्मळ वाहे झुळझुळा जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शितिकंठ नीळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव
देवी दैत्ये सागर मंथन पै केले, त्या माझी अवचेत हलाहल जे उठिले, ते त्वाम असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटींचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ टिळक रामदासा अंतरी. जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी. बाप आणि आई, बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई. माझे माहेर पंढरी, आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी. पुंडलिक राहे बंधू, पुंडलिक राहे बंधू, पुंडलिक राहे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भिवरेच्या तीरी. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पापभंगा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा. माझे माहेर पंढरी, आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी. एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीमरेच्या तीरी, आहे भीमरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी. धन्य भागी
धन्य भाग सेवा का अवसर पा